नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विद्याज रंगोलीमध्ये। आजच्या व्हिडिओमधून आपण तुळशीच्या लग्नासाठी अतिशय सोपी परंतु तितकी सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत। बघा, आपण एक रेक्टँगल काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आंबा कलर आपण भरून घेत आहे। आंबा कलरचंच रेक्टँगल काढलेला आहे, म्हणजेच आपण तुळशी वृंदावन काढत आहोत। आपण त्याच्यामध्ये पूर्ण कलर भरून घेत आहोत। आता वरती जो तुळशी वृंदावनाचा भाग आहे तोही आपण ह्याच कलरने भरून घेतलेला आहे मैत्रिणींनो। आणि आता तुळशी वृंदावन आपलं इथे तयार होत आहे। आता बाजूला आपण परत एक रेक्टँगल असं काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुळशी विवाह असं लिहून घेणार आहोत। बघा, इथे पर्पल कलरने मी इथे काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेडिंगसाठी ब्ल्यू कलरही टाकलेला आहे। आता इथे आपण तुळशीचं झाड काढून घेणार आहोत। त्यासाठी पॅरोट कलरने अगोदर दांड्या काढून घेतलेल्या आहेत आणि जे पानं आहेत ते डार्क ग्रीन कलरने काढून घेतलेले आहेत आणि ब्राऊन कलरने मंजुळा आपण काढून घेतलेल्या आहे। आता आपण तुलसी विवाह हे बॉटलच्या साह्याने लिहून घेत आहे। तुळशीच्या लग्नासाठी आपल्याला रांगोळी काढायची आहे ही, म्हणून आपण तुलसी विवाह हे असं लिहून घेतलेलं आहे। बाजूला स्काय कलरने आपण डॉट डॉट दिलेले आहे बॉटलच्या साह्याने। आता तुळशी वृंदावनामध्ये पण आपण व्हाईट डॉट टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ब्ल्यू कलरचे डॉट परत एक दिलेला आहे मध्ये मध्ये। आता बाळकृष्णांचं आणि तुळशीचं लग्न लावलं जातं, त्याच्यामुळे बाळकृष्णांना अतिशय प्रिय असं मोरपंख आणि बासरी आपण इथे काढत आहोत। आपण ब्राऊन कलरचा वापर बासरी काढण्यासाठी केलेला आहे आणि बासरी अशी काढून घेतलेली आहे। आणि आपण आता जे पान आहे, पंख आहे, मोरपीस, ते आपण काढत आहोत। त्याच्यासाठी आपल्याला बघा फक्त असं कलर स्प्रेड करायचे आहे आणि बोटाच्या साह्याने एक एक कलर बाजूला करायचा आहे। त्याने आपलं मोरपीस अतिशय सुंदर असं तयार झालेलं आहे।
बासरीला आपण व्हाईट डॉटही टाकून घेतलेले आहेत. आता तुळशी वृंदावनामध्ये आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत. बघा, स्वस्तिक हे पवित्रतेचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि अतिशय सुंदर आणि सोपी रांगोळी आहे मैत्रिणींनो. तुळशीच्या लग्नासाठी अवश्य ही रांगोळी काढायची आहे. तर रांगोळी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.